वारंवार पुराचे पाणी गावात घुसत असल्याने व सतत अरुणावती धरणाच्या वाढत्या पातळीची धास्ती असलेल्या बेलोरा ग्रामस्थांनी अखेर तहसीलदार किशोर बागडे यांना निवेदन देऊन साहेब आमचे पुनर्वसन करा अशी एकमुखाने मागणी केली. दिग्रस गावापासून 9 किलोमीटर अंतरावरील तूप टाकळीपासून पूर्वेस अरुणावती धरणलगत बेलोरा गावात गुरुवार 16 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पाणीच पाणी झाल्याने गावकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आणि दरवर्षी पावसाळ्यात किंवा अरुणावती धरण भरल्यावर सोडण्यात येणारे पाणी बेलोरा गावासाठी जीवघेणेच असल्याने संपूर्ण 900 लोकसंख्येचे 250 घरांच्या या बेलोरा गावाचे पुनर्वसन व्हावे हे तहसील कार्यालयाच्या निदर्शनास गावकऱ्यांनी आणून दिले. महापुराला अतिवृष्टीमुळे महापुराला याच्यातनी बेलोरा या गावाचे अतोनात नुकसान, जवळपास 90% गाव बाधित झालेलं आहे. आणि दरवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी बरसातीत आमच्या गावाला गावाच्या बाहेर निघावं लागते आणि थोडं जरी वेळ झाला तर पूर्ण गाव म्हणजे चौकून वेळल्या जाते. वेळल्या गेल्यामुळं गावाच्या बाहेर पडता येत नाही. लहान मुलं लेकरं सर्व त्या गावातनी राहते. यावेळेस जे आता 16 ऑगस्ट रोजी जे महापूर आला याच्यातनी जवळपास 90% गाव पूर्ण पाण्यानं वेळलेलं होतं. पूर्ण गावातनी 90% पाणी असल्यामुळं एवढं म्हणजे मूर्तीच्या शाळेतून आमचं गाव बेलोरा गाव निघालं. तर आम्ही आता तहसीलदार साहेबांना पुनर्वसनासाठी विनंती केली, निवेदन दिलं. महसूल राज्यमंत्री संजय राठोड साहेब आमच्या गावातून गेले, त्यांना आम्ही निवेदन दिलं, त्यांनी आश्वासन दिलं, तहसीलदार साहेबांनी आश्वासन दिलं. आणि आमची शासनालासुद्धा ही विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या या बेलोरा गावाचं कोणतीही हानी जीवितहानी न होता लवकरात लवकर बेलोरा या गावाचं पुनर्वसन करण्यात यावं. गावकऱ्यांचे जर एकमत असेल तर निश्चितच बेलोरा गावाचे पुनर्वसन करणार असल्याची खात्री तहसीलदार किशोर बागडे यांनी यावेळी ग्रामस्थांना दिली. शिवसेना तालुका प्रमुख राजकुमार वानखेडे यांनी बेलोरा ग्रामस्थांची व्यथा तहसीलदारांना सांगून पुनर्वसनाचा प्रस्ताव तहसीलदार व महसूल राज्यमंत्री तथा या विभागाचे आमदार संजय राठोड यांना दिला आहे. यावेळी बेलोरा गावातील सर्वच मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजन प्लस न्यूजसाठी अजित शेख, यवतमाळ.